नमस्कार, मी प्राजक्ता. प्राजक्ताच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. कैरी म्हटलं की तोंडाला पाणी सुटलंच पाहिजे आणि त्यात मी तुम्हाला आज करून दाखवते आहे कैरीचा मेथांबा. काय सुटलं ना तोंडाला पाणी? चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. 2 मोठ्या कैऱ्या, साधारण अर्धा किलो भरतील एवढ्या, त्या स्वच्छ धुवून त्याची सालं काढून बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धी वाटी गूळ घेतलाय, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ, 1 चमचा राई, पाव चमचा मेथी, फोडणीसाठी 2 चमचे तेल, कैरी शिजण्यासाठी अर्धा ग्लास पाणी. सर्वप्रथम पॅन गरम करत ठेवूया आणि त्यात आपण तेल घालूया. तेल साधारण गरम झालं की त्यात आपण मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडेपर्यंत ती व्यवस्थित परतून घेऊया. आता त्यात आपण मेथी घालूया आणि तीही चांगली परतून घेऊया. तुम्ही बघू शकता मेथी आणि मोहरी आपले तर चांगले तडतडायला लागलेली आहे. आता त्यात आपण आपले हे कैरीचे तुकडे घालूया आणि चांगली परतून घेऊया. 1 ते 2 मिनिटं राई आणि मेथीच्या तेलामध्ये कैरी चांगली परतल्यानंतर ती आता आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी आपण त्यात पाणी घालूया. आता आपण झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं चांगली शिजवून घेऊया. 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता यातलं सर्व पाणी आटलेलं आहे. आता आपण चेक करून बघूया. तुम्ही बघू शकता कैरी अगदी सहज तुटली गेलेली आहे. तशीच ती चांगली मऊही झालेली आहे. आता हे मिश्रण चांगलं एकत्र करून त्यात आपण घालूया हळद, लाल मिरची पावडर, हिंग आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले कैरीमध्ये चांगले मिक्स करून घेऊया. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने मेथांबा नक्की करून बघा. आणि अजून जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्यासोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर लगेच येतील. सर्व मसाले आता चांगले मिक्स करून झालेले आहेत. तर आता आपण त्याच्यात गूळ घालूया. आता हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. 2 ते 3 मिनिटं चांगला परतल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला गूळ आता चांगला वितळायला लागला आहे. गूळ वितळल्यानंतर आपलं हे मिश्रण आपल्याला जास्त ढवळायचं नाही आहे. 1-2 ते 3 मिनिटं चांगलं परतल्यानंतर ते आपण थंड करून घेऊया. जसं मिश्रण हळूहळू थंड होत जाईल तसं त्याला दाटपणा येत जाईल. त्यामुळे ते जास्त न ढवळता त्याची अशीच पातळ कन्सिस्टन्सी असताना तुम्ही गॅस बंद करून ते थंड करत ठेवा. तुम्ही बघू शकता आपला मेथांबा आता थंड झालेला आहे. त्याला चांगला थिकनेस पण आलेला आहे. अगदी पातळ पण नाही झाला आणि अगदी घट्टही नाही आहे. अशा प्रकारे आपल्या कैरीचा मेथांबा म्हणजेच आंबट गोड तिखट लोणचं तयार झालेलं आहे. ते तुम्ही काचेच्या हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. अशा प्रकारे आपला मेथांबा तयार झालेला आहे. तुम्ही तो नक्की करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच आपले चॅनल प्राजक्ताच रेसिपी याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. धन्यवाद.